मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम। सुप्रभात मंडळी, तरुण भारत न्यूज चॅनल च्या भविष्य कथन या कार्यक्रमामध्ये मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ला आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आजचे पंचांग आहे 31 डिसेंबर 2022 शनिवार, पौष मास शुक्ल पक्ष नवमी, रेवती नक्षत्र, परिग योग आणि कौलव करण। चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन। मेष राशी, आलेल्या अडचणींसाठी आत्मचिंतन करून विचार करा, शांत रहा, आपल्याला नक्कीच त्याच्यातून मार्ग मिळेल। आपण गोंधळून जाऊ नका, जेणेकरून आपल्याला त्याचा मानसिक त्रास येऊ शकतो, पण आलेल्या अडचणीसाठी जर आत्मचिंतन केले तर नक्कीच ते आपल्याला मार्गदर्शन मिळेल त्याच्याबद्दल आणि आपले संकटही निवारण। वृषभ राशी, आज आपल्याला एखाद्या प्रभावी व्यक्तींची भेट होईल, म्हणजे ज्येष्ठ श्रेष्ठ असतील अशा प्रभावी व्यक्तींची आपली भेट होईल आणि एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये येईल, म्हणजे नवीन व्यक्तीचे आपल्या आयुष्यामध्ये आगमन होईल आणि त्यांच्या आगमनाने आपल्या आयुष्यामध्ये खूप काही सुख शांती यशकारी गोष्टी घडतील। मिथुन राशी, अवेळी केलेला आहार विहार किंवा एखाद्याकडे फिरायला गेलं किंवा जागरण केलं तर त्यामुळे कदाचित आज आपले आरोग्य बिघडू शकते, त्यामुळे शक्यतो आरोग्याची काळजी घ्या, आरोग्य पाहूनच आपण आहार विहार जागरण किंवा इतर गोष्टींकडे लक्ष द्या। कर्क राशी, एखाद्याला केलेली आर्थिक मदत आज आपल्याला त्रासदायक ठरू शकते, म्हणजे जर आपण एखाद्याला आर्थिक पैसे उसने दिले होते तर ते उसने परत मिळण्यासाठी आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, याकडे लक्ष द्या। सिंह राशी, मौज मजेसाठी किंवा आपल्या इतर विषय सुखासाठी आपण कामावर केलेले दुर्लक्ष आज आपल्याला महागात पडू शकते, तर शक्यतो कामालाही महत्व द्या, मौज मजा करायचीच आहे ती आपण करावीच, पण कामालाही किती महत्व द्यायचं याकडे लक्ष द्या। कन्या राशी, आपलेच मित्र किंवा हितशत्रू आपली प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करतील, एखादा अपवाद आपल्यावरती लादण्याचा प्रयत्न करतील, तर आपण अशा व्यक्तींपासून सावध राहा, लक्ष द्या। तू राशी, आज आपल्याला मित्र परिवाराकडून एक छानशी भेट मिळेल, म्हणजे सरप्राईज मिळेल, ती मिळाल्यामुळे अचानक मिळाल्यामुळे आपण आनंदी असाल, वातावरणही आनंदी असेल। वृश्चिक राशी, एखादे आपले तुटलेले नाते आज पुन्हा जुळून येण्याची संधी उपलब्ध होईल किंवा तशा गोष्टी घडतील, जर आपल्याला ते नाते पुन्हा टिकवायचे असेल तर त्याचा आपण निश्चितच फायदा घ्या, अन्यथा त्याकडे दुर्लक्ष द्या। धनुराशी, एखाद्याला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, नक्की आपल्याला यश मिळेल, परंतु एखाद्याला दिलेले प्रॉमिस पूर्ण करण्याचा प्रयत्न करा। मकर राशी, कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रू आपल्याला त्रास देतील, त्यांना तशी संधी उपलब्ध होऊ देऊ नका। कुंभ राशी, अनपेक्षित लाभ होईल, आनंदी असाल, प्रयत्नात नक्कीच आपल्याला यश मिळेल, याकडे लक्ष द्या, निराश होऊ नका। मीन राशी, व्यसनी मित्रांपासून लांब राहा, व्यसनी मित्रांची संगत टाळा, ते आपला कदाचित आज गैरफायदा घेऊ शकते। शुभम भवतु, आजचा दिवस आपल्याला शुभकारी हितकारी ठरो। चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद।